समाजात आजही काही माणसं नेहमीच दुसऱ्यासाठी जगत असतात. प्रत्येक गोष्टीत समाजकार्य जोपासत असतात. कोरोनाच्या महामारीतही त्यांचे सामाजिक उपक्रम सुरूच असतात. गावचा आणि ग्रामस्थांचा विकासच त्यांच्या नेहमी डोक्यात असतो. माळापुणे तालुका शाहूवाडी येथील जनसुराज्य पक्षाचे कार्यकर्ते प्रभाकर पाटील गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवित आहेत. कोरोनामुळे आपला वाढदिवस रद्द करून त्यासाठी होणारा खर्च त्यांनी गावच्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी खर्च केला आहे. रस्त्यात पडलेले खड्डे मुरमाने भरून घेतले आहेत. सामाजिक उपक्रमाने आपला वाढदिवस साजरा करणाऱ्या या सामाजिक कार्यकर्त्याचं आता ग्रामस्थातून कौतुक होऊ लागलं आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राइब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका. माळापुणे गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यातच खड्डे पडले होते. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करत वाहने चालवावी लागत होती. चालत जाणाऱ्या ग्रामस्थांनाही याचा त्रास सहन करावा लागत होता. सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर पाटील यांनी त्यांच्या वाढदिवसासाठी होणारा खर्च टाळून स्वखर्चाने रस्त्यातील सर्व खड्डे मुरुम टाकून भरून घेतले. भर पावसातही त्यांचे हे काम सुरू होते. खड्डे भरल्यामुळे ग्रामस्थांचा प्रवास सुखकर होऊ लागला आहे. महापुणे गावचे सामाजिक कार्यकर्ते PD पाटील साहेब यांचा वाढदिवस कोरोनामुळे कॅन्सल करण्यात आलेला आहे आणि कोरोनाचा कॅन्सल झाल्यामुळे गावातील कामाचा चालू केलेला आहे. वाढदिवसाचा खर्च टाळून हे काम आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते घेऊन करत आहे. यावेळी सरपंच महादेव सुतार, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर पाटील, माजी सरपंच केरबा पाटील, माजी उपसरपंच रामचंद्र पाटील, राहुल पाटील, सुरेश पाटील, रामचंद्र हिंदुराव पाटील, गणेश पाटील केबलवाले, ज्योतिराम पाटील, महादेव पाटील मेजर उपस्थित होते.